आपलं सर्वांचं सोशल ॲक्टिव्हिटी GD या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत संशोधनाची रूपरेषा, म्हणजेच डेझर्टेशन किंवा संशोधन प्रकल्प सादर करण्यापूर्वी आपल्याला एक संशोधन प्रकल्प रूपरेषा तयार करावी लागते. ज्या रूपरेषेमध्ये संशोधन करताना आपण कोणते तंत्र वापरणार आहोत, सोबतच संशोधन करताना आपण कोणती माहिती घेणार आहोत, कोणत्या विषयावर कोणत्या गोष्टीवर आपण संशोधन करत आहोत, याबाबत एका रूपरेषेमध्ये आपल्याला ते सांगावं लागते. तर मित्रांनो, रूपरेषेमध्ये काय असायला हवं याबाबत आपण यामध्ये सखोल बघणार आहोत. बघा, पहिला पेज बघा. पहिल्या पेजमध्ये आपल्याला दिसत आहे हेडलाईन आपण लिहायची अशी संशोधन प्रकल्प रूपरेषा. नंतर इथे समस्या सूत्रण लिहायचं आहे. त्यानंतर काय संदर्भ आहे, म्हणजे नेमका आपण कुठला अभ्यास करत आहोत, कशाचा अभ्यास करत आहोत त्याविषयी लिहायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे लोगो वापरू शकता ज्या महाविद्यालयात तुम्ही सादर करत आहात. तर यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला ही रूपरेषा तयार करायची आहे. पहिला पेज झाला हा. नंतर हा दुसरा पेज. दुसऱ्या पेजवर प्रस्तावना येईल. प्रस्तावना लिहायची आहे. प्रस्तावनेमध्ये जो संशोधनाचा आपला विषय आहे त्या संदर्भात माहिती लिहायची आहे आणि जे आपण रूपरेषा तयार करत आहोत त्यामध्ये काय असणार आहे प्रस्तावनेत लिहायचं आहे. त्यानंतर दुसरा पेज अध्ययन पद्धती लिहायचा आहे. त्यामध्ये अध्ययन पद्धतीमध्ये संशोधनाचा अर्थ लिहायचा आहे, रिसर्च म्हणजे काय, ठीक आहे, व्याख्या लिहायची आहे शास्त्रज्ञाच्या. त्यानंतर आपली संशोधनामध्ये जे समस्या आहे ती समस्या कोणती आहे. त्यानंतर समस्या सूत्रण काय आहे, ठीक आहे. त्यानंतर अध्ययन विषयाची निवड काय आहे ते लिहायचं आहे. त्यानंतर विषयाचे महत्त्व लिहायचे आहे. अध्ययनाच्या उपकल्पना किंवा गृहीत कृत्ये हे लिहायचे आहे. त्यानंतर कार्यात्मक व्याख्या, म्हणजे आता विषय जो आहे आपला समस्या सूत्रांमधील एक एक विषय घ्यायचा. आता यामध्ये विषय जो असेल त्या विषयाशी संबंधित इथे आपल्याला कार्यात्मक व्याख्या लिहायची अशी. आता ह्या तुमच्या समस्या सूत्रांमधील शब्द इथे असतील. त्यानंतर संशोधन आराखडा घ्यायचा आहे, कोणता आपण वापरलेला आहे त्या वापरणार आहोत. अध्ययनाचे क्षेत्र घ्यायचे आहे. त्यानंतर अध्ययनाचे विश्व काय असेल, नमुना आकार कसा असेल, नमुना निवड पद्धती कोणती असेल, तथ्य संकलन पद्धती व तंत्र कोणतं असेल. त्यानंतर एक दोन आपण व्याख्या पण त्यामध्ये ठेवू शकतो. त्यानंतर तथ्य प्रक्रियन मध्ये संपादन, वर्गीकरण, सांकेतिकीकरण. त्यानंतर एक